मराठा आंदोलक मनोज तरांगे यांनी राज्याची धाकटी पंढरी श्री क्षेत्र संस्थान नगद नारायण महाराज यांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी नगद नारायण महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी संवाद साधला असता त्यांनी म्हटले आहे की या सरकारला नगद नारायण महाराजांनी चांगली सद्बुद्धी द्यावी व मराठ्यांना अनेक वर्षाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटावा अशी प्रार्थना त्यांनी नगद नारायण महाराजांकडे केली आहे. काय म्हटले पाहूयात मनोज दरांगे पाटील. मराठा आंदोलक मनोज दरांगे हे राज्यव्यापी दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज सकाळी श्री क्षेत्र नारायणगडाचं दर्शन घेतलेलं आहे. दुसऱ्यांदा नतमस्तक झालेले आहेत. काय भावना व्यक्त केल्या आणि काय आशीर्वाद मागितले आहेत काय सांगाल दरांगे पाटील? ते अखंड महाराष्ट्राचं दैवत आणि आम्ही त्यांचे नारायणगडाचे भक्त. गडाचा आशीर्वाद घेणं हे आमचं कर्तव्य. गडाचा आशीर्वाद घेतलाय आणि मराठा आरक्षण देण्याबाबत सरकारला सद्बुद्धी यावी हे नगद नारायण शेठने सांगितलं. अशाच प्रकारे काल जी बीड मध्ये सभा झाली मध्यरात्री मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळते काय केंद्रित भावना व्यक्त कराल? ते वेदना आहेत समाजाची आरक्षणाविषयी. समाजाला आरक्षण पाहिजे. ते वेदना आणि त्रास समाजाला बसू देत. मुलं सुशिक्षित बेकार पडल्या लागले. नोकऱ्याचा टक्का कमी झालाय. ती समाजाची वेदना आहे. मराठा समाजावरती लाठीचार झाला. सीबीआय चौकशीची मागणी केलेली आहे. कुठपर्यंत मागणी करण्यात आलेली आहे चौकशी व्हावी महाधिकाऱ्यांची त्याची कुठपर्यंत कारवाई झालेली काय आहे? करू द्या ना त्याला कामच तेवढं आहे. द्वेष पसरवणं आणि मराठा समाजाविषयी द्वेष असणं उपमुख्यमंत्र्याचं पहिल्यापासून असते काम. बघूयात ना करू द्या. छत्रपती संभाजीनगर मध्ये 10 तारखेला सभा होती मात्र संतप्रदेशाकडून विरोध करण्यात आलेला आहे. काय होणार नाही. लोकशाही अधिकार दिलेला आहे. कोणाच्या विरोधानं मराठा थांबत नसतो थांबणार सुद्धा. काय होईल खोटे गुन्हे दाखल करून तुम्हाला प्रसिद्धी मिळवायची काम करणारे लोक. तुमचं जर त्याच्यात समाधान वाटत असेल तुमचं जर पोट मराठ्यांचा द्वेष करून भरणार असलं करा. योगेश काशी स्टार महाराष्ट्र न्यूज बीड.